Hello friends, welcome to my YouTube channel. Day 1, day 2, day 3, day 4, day 5. Now the technical lectures has been started. Day 6 that is regional plan. कारण की मी प्रत्येक लेक्चर मध्ये तुम्हाला सांगते की MRTP, UDCPR these are the too much important topic. सो बेसिकली जेव्हा मी तुम्हाला डे 6 ला RP शिकवतीये, रिवाइज करतोय आपण. सो आय विल सजेस्ट यू की आतापर्यंत तुम्ही एखादा आरपी तरी म्हणजे प्रॅक्टिकल अप्रोच टुवर्ड्स द आरपी, मुंबईचा आरपी बघा, पुण्याचा आरपी बघा, किंवा तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथला आरपी बघा. बट तो रिपोर्ट एकदा गो थ्रू करा. दॅट विल हेल्प यू टू आन्सर मे बी 3 ते 4 प्रश्न जर रिजनल प्लॅनवर असेल तर एखाद प्रश्न नक्की प्रॅक्टिकल अप्रोचवर असेल. सो आय रिक्वेस्ट एव्हरीवन टू गो थ्रू द आरपी रिपोर्ट. आता आपण जे काही पॉइंट्स घेणार आहे ते अकॉर्डिंग टू युअर सिलेबस. सो व्हॉट एव्हर द नीड, व्हॉट एव्हर द ऑब्जेक्टिव्स, व्हॉट इज द रिलेशन बिटवीन द स्टेट प्लॅन अँड द आरपी, या सगळ्या गोष्टी विल कव्हर. सो बेसिक ऍक्च्युअली फर्स्ट पॉइंट इज व्हॉट इज रिजनल प्लॅन. सो बिफोर स्टार्टिंग व्हॉट इज रिजनल प्लॅन, वी शुड हॅव अ लिटल बेसिक कन्सेप्ट बिहाइंड इट, की कुठनं ऍक्च्युअली रिजनल प्लॅन आलंय. सो फर्स्ट पॉइंट इज की देअर वर, म्हणजे हा पॉइंट तुमच्या ऍक्ट्स आणि रूल्स मध्ये एक लेजिस्लेशन म्हणून आहे. सो त्यामध्ये सुद्धा हा पॉइंट कव्हर होतो की सगळ्यात अगोदर 1915चा ऍक्ट होता, मग त्याला रिप्लेस करून 54 आलं आणि मग त्याला रिप्लेस करून 66 आलं. सो व्हॉट वॉज देअर इन अ 1915च्या ऍक्ट मध्ये, की विदिन अ ज्युरिडिक्शन तुम्हाला टीपी स्कीम्स बनवायचे आहेत. पण नंतर असं फील व्हायला लागलं की टीपी स्कीम बनवल्याने पीसमिल डेव्हलपमेंट होतोय आणि रिलेशनच निर्माण नाही होतोय म्हणजे त्या ज्युरिडिक्शन मध्ये. सो 1954 ऍक्ट केम अँड फर्स्ट टाइम द डीपी कन्सेप्ट वॉज इंट्रोड्युस्ड, की पूर्ण ज्युरिडिक्शन मध्ये एटलीस्ट हॅव अन हॉलिस्टिक अप्रोच, आणि त्या हॉलिस्टिक अप्रोचमुळे त्याच्यात मात्र तुम्ही टीपी स्कीम बनवा फॉर द इम्प्लिमेंटेशन ऑफ द डीपी. नंतर कळायला लागलं की देर इज सम पिक्युलॅरिटीज इन दी गुजरात, कारण की ऍट दॅट टाइम गुजरातचं सम पार्ट आणि महाराष्ट्र असं म्हणून बॉम्बे प्रोव्हिन्स होतं. Then in 1966, the first time regional plan concept was introduced. So what is exactly the regional plan? So जसं पीसमिल डेव्हलपमेंट टीपी स्कीमला घेऊन झालं होतं म्हणून डीपी आलं. अन अ सिमिलर लँड ज्युरिडिक्शन मध्ये तर सगळ्यांना ऑर्डरली डेव्हलपमेंट होत होतं, पण आउट ऑफ द ज्युरिडिक्शन हू विल टेक केअर? सो द रिजनल प्लॅन केम इन टू द पिक्चर. सो व्हॉट इज एक्झॅक्टली फ्रॉम वेअर द आरपी कम्स आणि कोणत्या ऍक्ट मध्ये ते पहिल्यांदा आलं आहे? दिस टाइप ऑफ क्वेश्चन कॅन बी आस्क. So it is a scientific, orderly, aesthetic allocation of land, resources and facilities. बघा की फॉर एक्झाम्पल रुरल आणि अर्बन यांच्यामध्ये डिस्पॅरिटीज आहेत, दॅट इज क्वाईट कॉमन. सो डीपी जेव्हा तुम्ही बनवता अर्बन एरियासाठी, that is going to have an holistic approach within the jurisdiction. But what about the outside the jurisdiction? It should have a म्हणजे obviously the solution should be equally, म्हणजे allocation of land and resources should be equal to the urban and the rural area depending upon the need. So for that regional plan came into the picture. So what is basic concept behind this? It is a linkage between the rural and urban area. It म्हणजे सोशो इकॉनॉमिकल डिस्पॅरिटीज, जसं ऑब्विसली जर तुम्ही बघाल तर विदर्भ वेगळा झाला पाहिजे किंवा these types of many question arises. Why? कारण there is a socio-economic disparities between the region in the Maharashtra. So on a similar hand, when we consider a district or when we consider a region, similar uh, disparities arises. So we should have a holistic approach towards that region. So regional plan is prepared to
सोशो-इकॉनॉमिक डिस्पॅरिटीज क्लोज करण्यासाठी. इट शुड बी अ लिंकेज बिटवीन रुरल अँड अर्बन एरिया and it is going to capable of providing economic stability to even to the rural area. Obviously urban area मध्ये तर आपण डीपी करतोय तर इकॉनॉमिक स्टॅबिलिटी तिथे येतेच, बट ऑन अ सेम टाइम फॉर अ रुरल अँड अर्बन बोथ साइड वी गिव द इकॉनॉमिक stability. So first is delineation of region. So how we delineate the region. Delineation चा अर्थ काय होतो? वेगळं करणं. वेगळं करणं म्हणजे काय? की how you decide this is the region. So it is not compulsory that district is a region. ठीक आहे. But more in a, if you see the म्हणजे सगळीकडचे रिजनल प्लॅन झालेले आहेत. District is a region, but it is not at all given anywhere. Obviously, which is having the same characteristics that is termed as the region. So, state government, if you see the section number 3 in MRTP Act, uh, having the same characteristics can delineate the region. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर मला टुरिझम प्लॅन बनवायचा असेल, टुरिझम रिजनल प्लॅन ऑफ XYZ. So having the same characteristics will gives you a one region, म्हणजे that establish a region. So एक region एकत्र करू शकता, एकाचे दोन तुकडे करू शकतात. This type is known as the delineation of region. How you establish the region, you can alter the limits. Next point is what are the different types of the region. For example, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की there are the many different types of the region, such like physical, cultural, amalgamation of physical and cultural, tribal. For example, tribal regions are Mumbai region tribal regions are we can make a regional plan. So it is having the cultural characteristics. For example, कोणते physical characteristics असेल, river असेल, सो तो फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स लक्षात घेऊन वी प्रिपेअर म्हणजे फॉर द प्लेन एरिया, फॉर द हिली एरिया. So that physical characteristics depending upon that the regions are there. So region can be classified depending upon the multi-level planning also. Macro, macro level planning, that is the whole national, nation or a state we can consider as a region. Macro level planning, meso level planning. Meso म्हणजे comparatively less. So in case of district we can think of कि that district is our region, or in a micro level कि छोट्या छोट्या एखाद्या गोष्टीला we can think of that this is the region. So there are the many types of region, that is the formal region, functional region, vernacular regions कि depending upon their functionality the types of region changes. जसं फिजिकल मध्ये लिहिलेलं आहे की ट्रॉपिकल रिजन, इकॉनॉमिक मध्ये स्पेशल इकॉनॉमिक झोन साठी वेगळं, कल्चरल मध्ये जसं मी आता एक्झाम्पल दिलं की ट्रायबल रिजन. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ रिजन. देन व्हॉट आर द कंटेंट्स, जेव्हा आपण आता पूर्ण सेक्शन्स बघू, यू विल एबल टू फाइंड व्हॉट आर द कंटेंट्स ऑफ द आरपी. नेक्स्ट तुमच्या सिलेबस मध्ये आहे सर्वे ऑफ द रिजन. इफ यू विल गो थ्रू द सेक्शन नंबर 13 रूल नंबर 5 म्हणजे आरपीबी चे जे काही रूल्स आहेत त्याच्यात यू विल फाइंड द फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स, इकॉनॉमिक कॅरेक्टरिस्टिक्स, सोशल कॅरेक्टरिस्टिक्स. यासाठी आय विल सजेस्ट यू टू गो फॉर बेटर मीन्स एखादी रिपोर्ट घ्या, त्या रिपोर्ट मध्ये व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ सर्वेज लिहिलेले आहेत की जेव्हा केव्हा तुम्ही म्हणजे फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय झालं, related to transport, related to sewer water supply. So these are the physical characteristics. What are the economic characteristics? की जे employment generation, GDP rate. So these are the economic characteristics. Social characteristics is schools किंवा एखादी amenities, utilities provide करणं. So these are the social characteristics किंवा तिथे कोणत्या टाइप्सचे लोक राहतात, डिपेंडिंग अपॉन दॅट व्हॉट टाइप ऑफ ऍक्टिव्हिटी वी कॅन प्रपोज. सो दीज आर द सोशल कॅरेक्टरिस्टिक्स. अशा प्रकारे देर आर द डिफरंट सर्वेज when we, even in the DP, even in RP, we carried out the different types of
सर्वेज. सो व्हॉट इज द एक्झिस्टिंग पॅटर्न, व्हॉट इज एक्झिस्टिंग म्हणजे बघा, अनालिसिस अँड प्रोजेक्शनचा अर्थ काय होतो की व्हॉट एव्हर दे आर इन अ एक्झिस्टिंग अँड व्हॉट एव्हर दे आर इन अ गॅप, म्हणजे सध्याच्या स्थितीत काय आहे, आपल्याला किती प्रोजेक्शन करून किती लागतात, आणि डिपेंडिंग अपॉन दॅट व्हॉट इज द गॅप डिफरन्स बिटवीन द बोथ. सो दिस इज नोन ॲज द अनालिसिस अँड प्रोजेक्शन. The next point in your syllabus is what is the legal procedure. So आता इथनं चालू झालं proper MRTP Act की once you establish the region, then you have to make a RPP. So state government official gadget मध्ये सांगून एक RPB चं निर्माण करतं. So what are the who are the members? Which of the following is not a member of RPB? This type of question can be asked on a constitution of RPB. Ki chairman, even the collector can be the chairman, director of town planning, local authorities चे member, special knowledge वाले member, legislation assembly चे members, या सगळ्यांना मिळून RPB बनतं, that is the regional planning board. जर स्टेट गव्हर्नमेंटनी त्यांची अपॉइंटमेंट, स्टेट गव्हर्नमेंट कॅन अपॉइंट दॅम, ठीक आहे. स्टेट गव्हर्नमेंट जेव्हा त्यांची अपॉइंटमेंट करतं, इफ इन केस दे डोंट वर्क टू वर्क on that project, they can give resignation any time to the state government and state government will appoint some other person. Okay. Now, what are the duties of RPB? This type of question can be asked. They survey, they do the survey, they make the ELU, they make the RPB, regional plan, they publish the regional plan. Even if there are the many different types of the maps is required, then they do everything. So these are the power and duties. नेक्स्ट, मीटिंग्स ऑफ द रिजनल प्लॅनिंग बोर्ड ऑन द, याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो की चेअरमॅन नसेल तर कोण हेड करतं, किंवा चेअरमॅन नसेल, सेम वोट पडले तर कोणाचं डिसिजन विल बी द फायनल डिसिजन. सो चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन म्हणजे हे दोन इम्पॉर्टंट असतात. चेअरमॅन अब्सेंट असेल तर व्हाईस चेअरमॅन किंवा दे विल म्हणजे कोणाला ना कोणाला तो इन्चार्ज देणार. पण कोणताही डिसिजन असेल तर ओन्ली चेअरमॅन हेडेड नसतं. इट इज म्हणजे सगळ्यांना, सगळ्यांच्या मेजॉरिटी ऑफ वोट ज्याला असेल दॅट डिसिजन हॅज बीन टेकन. इफ द सेम वोट्स हॅज बीन टेकन तर चेअरमॅनचं डिसिजन विल बी द फायनल डिसिजन. नेक्स्ट, कन्सल्टेशन और असोसिएशन विथ एक्सपर्ट, RPC, की जर रिजनल प्लॅनिंग बोर्डला काही मदत लागली तर ते एक्सपर्ट्सला अपॉइंट करू शकतात. द रेम्युनरेशन विल बी सँक्शन बाय द स्टेट गव्हर्नमेंट. त्याच्यानंतर हा एक पॉइंट आहे RPCचा जो नंतर आहे, स्टील आय विल एक्सप्लेन हिअर, की जो काही ड्राफ्ट RP वर सजेशन्स ऑब्जेक्शन्स मागवल्या जातील, द सजेशन ऑब्जेक्शन्स will be heard by the regional planning committee. The regional planning committee consists of town planning officer and 2 members of RPB, and ते सगळ्या काही गोष्टी ऐकून then they submit the report to the RPB. ठीक आहे. रिजनल प्लॅनिंग बोर्डला पूर्ण हे सर्वे करणं, ELU करणं, यांच्यासाठी जर स्टाफ लागत असेल तर दे कॅन अपॉइंट अ स्टाफ. ऑल द एक्सपेन्सेस वगैरे जे काही आहे दॅट इज गव्हर्न बाय द स्टेट गव्हर्नमेंट. इफ आणि किंवा जो काही अदर स्टाफ आपण अपॉइंट करतो, इफ दे आर नॉट अ गव्हर्नमेंट सॅलराईड पर्सन, त्यांना सुद्धा स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी देतं. The next is survey of the region and preparation of the regional plan. So जो एक point होता, what are the contents? So just go through all the contents की residential, commercial, industrial, then recreational activities, transportation related, water supply related, new town proposal, industrial estate, everything has been proposed in the content of RP. So this can be the expected question. Which of the following is not a content of RP, किंवा which of the following is the content of RP, किंवा न्यू टाउन प्रपोज करायचं असेल तर तो कोणत्या म्हणजे कशाच्या अंडर प्रपोज केल्या जातो. सो आन्सर इज कंटेंट ऑफ RP, म्हणजे RPच्या अंडर. सो गो थ्रू दॅट कंटेंट ऑफ RP. नेक्स्ट इज सबमिशन ऑफ RP टू द स्टेट गव्हर्नमेंट फॉर अप्रुव्हल. एव्हरी रिजनल प्लॅन वी हॅव टू सबमिट इट टू द स्टेट गव्हर्नमेंट, जे काही डॉक्युमेंट्स असेल, मॅप्स असेल त्याच्यासोबत, सो दॅट
त्याला सँक्शनिंग मिळेल. सो स्टेट गव्हर्नमेंटला जर त्यांना म्हणजे विदाऊट मॉडिफिकेशन जर किंवा काही मॉडिफिकेशन सुचवायचे असेल किंवा ते कॅन रिजेक्ट की दिस इज नॉट अ प्रॉपर डिरेक्शन टू प्रिपेअर द आरपी. Even they can prepare it in a whole or in a part. Procedure to be followed for preparing the RP. So RPB 4 महिने म्हणजे एक्झिस्टिंग लँड यूज मॅप बनवतील 4 महिन्याच्या आतमध्ये लोकांकडनं, म्हणजे नॉट अर्लियर दॅन 4 months. They ask for the suggestion or objection. This suggestion or objections will be heard by the regional planning committee, then again submitted to the regional planning board, and they do the updation, and then they submit it to the state government for sanctioning. So state government जेव्हा sanction करेल within म्हणजे सँक्शन झाल्यानंतर 60 दिवस त्याला तसंच ठेवायचं आहे लोकांच्या इन्स्पेक्शनसाठी, आणि आफ्टर दॅट इट कम्स इन टू दी ऑपरेशन अँड दॅट इज नोन ॲज द फायनल रिजनल प्लॅन. कोणत्याही प्रकारचे चेंजेस म्हणजे रेस्ट्रिक्शन ऑन अ यूज ऑफ चेंज ऑफ लँड, जर यूज ऑफ चेंज ऑफ लँड करायचंही असेल, इफ द लँड इज सिच्युएटेड इन अ म्युनिसिपल कॉर्पोरेशन और अ म्युनिसिपल काउन्सिल एरिया, यू हॅव टू टेक दी परमिशन ऑफ म्हणजे म्युनिसिपल काउन्सिल म्हणा किंवा नगरपंचायत किंवा SPA. आणि जर याच्या आउटसाइडला असेल तर वी हॅव टू टेक द परमिशन बाय दी कलेक्टर. Next is compensation for injurious affection. If it is already paid by some other laws, then there is no need to pay the compensation again. Revision or modification of RP. So किमान 10 वर्ष तरी त्याला म्हणजे रिवाइज करायला नकोय, but not earlier than 10 years. It can revise any time, but not earlier than 10 years. कारण ही जी RPB आहे, दिस इज अन एडॉक. म्हणजे काय की जोवरच तो RP रिजनल प्लॅन फोर्समध्ये येतं तोवरच तो रिजनल प्लॅनिंग बोर्ड असतं, then it is dissolved. जेव्हा नवीन तुम्हाला रिजनल प्लॅन बनवायचा असेल तर यू हॅव टू अगेन प्रिपेअर म्हणजे constitute a regional planning board. The last point in your syllabus is relation with the state plan and the surrounding. See, बघा काय आहे की टीपी स्कीम बनवत होते आपण, तर तो छोटा छोटा म्हणजे छोट्या छोट्या पीस मिल मध्ये होत होतं म्हणून डीपी बनव. आता डीपी सुद्धा पीस मिल मध्ये होत होतं म्हणून आरपी बनवलं. बट आरपी when you join all the RP, you will find that you prepared the state plan. So on a state plan is on a higher level. Onto that we prepare the RP. Onto that we prepare the DP. So the other means prospective plan is a formulation of development strategy generally at a state level. So obviously prospective plan is generally known as the state plan. And in that state plan, we prepare the regional plan or a sub-regional plan, and in that the development plan. So these is म्हणजे स्टेट प्लॅन आणि रिजनल प्लॅन मधला हा एक रिलेशन आहे. ठीक आहे. आता आरपी चे जे रूल्स आहेत जे आपण ऍक्ट वाल्या सेक्शन मध्ये आहे तिथे रिवाइज करू. जो तुमच्या सिलेबस नुसार पॉइंट नंबर 6 आहे तो फुल रिवाइज झालेला आहे. आय होप तुम्हाला 6 नंबरचा पॉइंट पूर्ण कळला असेल. कोणताही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्स मध्ये लिहा. आय विल रिप्लाय. थँक यू. ऑल द बेस्ट.